धन्यवाद. तिकदा तिकदा थै तिकदा तिकदा थै ता थै थै तत आ थै थै तत तिकदा दिक दिक थै तिकदा दिक दिक थै तिकदा दिक दिक थै थै ता ता थै थै ता ता थै थै ता थै ता थै ता. 1 2 3 1 2 3 1 टाळी 1 2 3 1 2 3 1 टाळी 1 2 3 1 2 3 1 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 जरा त्राम थै त्राम थै त्राम थै त्राम थै. 1 2 3 4 5 1 2 3 4 5 बघा मस्त आहे ना. मला खूप आवडलं. ही तर तुमची मुलगी सर्जरी सापडून जाईल कुठं लय शोधतोय तिला. हॅलो माझं अक्षर बघायचं बघा अक्षर. माझा प्लॅन सक्सेसफुल झाला. गौरी शालिनी या 2 पाखरांना परत एकदा एका दगडात घायल केलं. बोला बोला नवरा बोला द्या की खुशखबर. अरे एवढी काय जगाल्या. आता आपला प्लॅन सक्सेसफुल झाला म्हणल्यावर पुढे सांग. किती झाले? ई आर मग त्या गोळ्या शालिनी ना ए आर तुझे मनात तेच खरं निघाले. मला नाटक करायला आता